आज मी तुम्हाला एक स्पेशल पालेभाजी म्हणजे आंबाड्याची भाजी दाखवणार आहे आणि ती सुद्धा अगदी कोकणी स्टाईलमध्ये. तर बघूया कशी केली जाते ही भाजी. आंबाड्याची भाजी करण्यासाठी आपल्याला आंबाड्याची भाजी ही पहिली बॉईल करून घ्यायला लागणार आहे. आंबाड्याची भाजी ही अशी दिसते. त्याची पानं निवडून बारीक कापून घेतली आहे मी इथे. पाणी आता गरम झालेलं आहे. त्यात जाईल ही चिरलेली भाजी. ह्या भाजीचा आंबटपणा कमी करण्यासाठी ही भाजी बॉईल केली जाते. भाजी 5 मिनिटं बॉईल होऊन झाली आहे. आता तिला आपण निथळून घेऊया. आंबाड्याची भाजी आपण बॉईल करून घेतली आहे. आता त्याला पुन्हा शिजवायची आहे. त्याला आपण घेऊया एका पॅनमध्ये. ह्याच्यात आपण घालूया पाऊण कप काळा वाटाणा, जो मी 6 तास भिजत टाकला होता. 1 चमचा जिरं, अर्धा चमचा मेथी. ह्याला सगळ्याला मिक्स करून घेऊया. त्यात जाईल चवीपुरतं मीठ. बरेच ठिकाणी पालेभाज्या ह्या पीठ पेरून केल्या जातात, पण ही कोकणातली स्पेशालिटी असल्यामुळे आपण ह्याच्यात घालणार आहोत तांदळाचा रवा. तर आता भाजीला छान बॉईल आलेला आहे. इथे मी अर्धा कप तांदळाचा रवा ॲड करते. मिक्स करून घेऊया आणि त्याला मंद आचेवर झाकून 8 मिनिटं शिजत घेऊ. आता ही भाजी 8 मिनिटं शिजते. आपण ती चेक करूया. हो, ही भाजी छान झाली आहे शिजून. काळा वाटाणा शिजलाय की नाही बघूया. काळा वाटाणा शिजलाय. ही भाजी आता छान शिजली आहे. ती आपण बाजूला ठेवूया. ही भाजी आणखीन चविष्ट करण्यासाठी आपण त्याला एक कांदा लसणीची फोडणी देऊया. त्याच्यासाठी गॅस ऑन करूया. त्यात घेऊया तेल 2 चमचे. त्यात जाईल या 5 हिरव्या मिरच्या. मिरच्या छान तडतडल्यानंतर जाईल 1 बारीक कापलेला कांदा, 1 मोठा चमचा लसूण. त्याला मिक्स करून घेऊया. त्यात जाईल अर्धा चमचा हळद. आपली मस्त ही चरचरीत फोडणी झाली आहे. त्यात जाईल ही शिजलेली भाजी. आता ही भाजी मस्त मिक्स करून घेऊया. भाजी आपण मस्त मिक्स केलेली आहे. थोडंसं मीठ जाईल. ह्याचा फ्लेवर बॅलन्स करण्यासाठी त्यात जाईल थोडासा गूळ. आंबाड्याची भाजी रेडी झाली आहे. ती आपण आता जरा चव घेऊया. अतिशय मस्त झालेली आहे. त्याच्यात मेथीचा थोडा कडवटपणा आहे आणि आंबाड्याचा आंबटपणा आहे. आपण त्याला आता सर्व्ह करूया. आंबट गोड तिखट ही आंबाड्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही डेफिनेटली करून पहा. कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच पारंपरिक रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.